आपल्या सर्वांचे ऋषिकेश अँड आदित्य सुरसे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे। आज आपण क्लास 8चा जनरल सायन्सचा चॅप्टर नंबर 16 आहे रिफ्लेक्शन ऑफ लाईट या धड्याची एक्झरसाइज पाहणार आहोत। तर पाहूयात एक्झरसाइज पेज नंबर 115। एक्झरसाइज क्वेश्चन 1 त्यातील पहिला आहे फिलिंग द ब्लँक्स द परपेंडिक्युलर टू द मिरर ॲट द पॉईंट ऑफ इन्सिडेंट इज कॉल्ड डॅश। तर त्याचं उत्तर आहे नॉर्मल। द परपेंडिक्युलर टू द मिरर ॲट द पॉईंट ऑफ इन्सिडेंट इज कॉल्ड नॉर्मल। एक्झरसाइज क्वेश्चन 1 मधील 2 आहे द रिफ्लेक्शन ऑफ लाईट फ्रॉम अ वुडन सरफेस इज डॅश रिफ्लेक्शन। तर त्याचा आन्सर आहे द रिफ्लेक्शन ऑफ लाईट फ्रॉम वुडन सरफेस इज डिफ्यूज्ड रिफ्लेक्शन। आन्सर डिफ्यूज्ड आहे। तर क्वेश्चन 1 मधील तिसरा आहे द वर्किंग ऑफ कॅलेडोस्कोप इज बेस्ड ऑन द प्रॉपर्टीज ऑफ डॅश। तर त्याचं उत्तर आहे द वर्किंग ऑफ कॅलेडोस्कोप इज बेस्ड ऑन द प्रॉपर्टीज ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट। त्यानंतर एक्झरसाइजमधील क्वेश्चन 2 आहे ड्रॉ अ फिगर डिस्क्राईब द फॉलोइंग द रिफ्लेक्टिंग सरफेस ऑफ टू मिरर मेक एन अँगल ॲट of 90 degree with each other. If a ray incident of one mirror has an angle of incident of 30 degree, draw the ray reflected from the second mirror. What will be its angle of reflection? Answer, let R2 be the angle of reflection from the second mirror. इथे दिलेली फिगर आहे, फिगर दिलेली आहे from law of reflection angle I1 equal to angle R1 equal to 30 degree. Now in triangle ABC आहे तेथे sin now in triangle ABC theta equal to 180 degree minus 90 degree minus 60 degree equal to 30 degree. Therefore answer I2 angle of incident second equal to 60 degree. Incident angle second 60 degree येते. त्यानंतर द अँगल ऑफ रिफ्लेक्शन ऑफ इन्सिडेंट रे इज 60 डिग्री स्टेटमेंटमध्ये लिहिलेलं आहे। त्यानंतर एक्झरसाइज क्वेश्चन नंबर 3 पेज नंबर 115 हाऊ विल यू एक्सप्लेन द स्टेटमेंट वी कॅनॉट सी द ऑब्जेक्ट इन अ डार्क रूम। तर त्याचं आन्सर आहे लाईट enable us to see object around us. We see an object when light fall on it and get reflected from its surface and it enters our eyes. In a dark room, there is no source of light. Thus, no light fall on the surface of object and hence we do not see them. This is why we cannot see the object in dark room. Exercise question number 4 आहे पेज नंबर 115 वरला एक्सप्लेन द डिफरन्सेस बिटवीन रेग्युलर अँड इरेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट। सोल्युशन आहे रेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट, इरेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट. रेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट दिस टाइप ऑफ रिफ्लेक्शन ऑक्युर ऑन स्मूथ सरफेस सच ॲज प्लेन मिरर. आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट दिस टाइप ऑफ रिफ्लेक्शन ऑक्युर ऑन रफ सरफेस सच ॲज ब्लॅकबोर्ड. त्यानंतर रेग्युलर रिफ्लेक्शन in this type of reflection the reflected rays are parallel to each other. त्यानंतर irregular reflection of light in this type of reflection the reflected rays are non-parallel to each other. त्यानंतर regular reflection of light in this type of reflection the reflected ray are in one direction. त्यानंतर irregular reflection of light यामध्ये in this type of reflection the reflected rays are in different direction. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 पेज नंबर 115 वाला ड्रॉ अ फिगर शोविंग इन द फॉलोइंग. तर ए आहे इन्सिडेंट रे, बी आहे अँगल ऑफ इन्सिडेंट, सी आहे अँगल ऑफ रिफ्लेक्शन, डी आहे अँगल ऑफ इन्सिडेंट आणि ई आहे रिफ्लेक्टेड रे. तर फर्स्ट इन्सिडेंट रेची डायग्राम दिलेली आहे. इन्सिडेंट रेची डायग्राम इथे आहे. त्यानंतर सेकंड आहे अँगल ऑफ इन्सिडेंट. तर अँगल ऑफ इन्सिडेंट हा इथे काढलेला आहे. त्यानंतर अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा आहे. त्यानंतर पॉईंट ऑफ इन्सिडेंट हा इथे काढलेला आहे. त्यानंतर रिफ्लेक्टेड रे हा आहे आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा आहे. त्यानंतर एक्झरसाइज क्वेश्चन नंबर 6 पेज नंबर 115 स्टडी द फॉलोइंग इन्सिडेंट. Swara and Yash were looking in a water-filled vessel.
they could see their image clearly in still water. At that instant, Yash threw a stone in the water. Now their image were blurred. Swara could not understand the reason for the blurring of the image. क्वेश्चन मध्ये दिलेला आहे स्वरा आणि यश एक टब भरून पाणी होतं तर त्यात पाहत होते. त्यांना त्यांची इमेज क्लिअरली दिसत होती कारण पाणी शांत होतं. पण यशने त्यात दगड टाकला, त्यानंतर पाणी हल्ल्यानंतर त्यांना त्यांची इमेज ब्लर दिसायला लागली. तर स्वराला कळलं नाही हे आपली इमेज ब्लर का दिसू राहिली. तर आपल्याला सांगितलं एक्सप्लेन द रिझन फॉर ब्लरिंग ऑफ द इमेज टू स्वरा बाय आन्सरिंग द फॉलोइंग. आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे स्वराला इमेज ब्लर का दिसली. तर फर्स्ट रिझन आहे इज देअर अ रिलेशन बिटवीन द रिफ्लेक्शन. फर्स्ट क्वेश्चन आहे इज देअर अ रिलेशन बिटवीन द रिफ्लेक्शन ऑफ लाईट अँड ब्लरिंग ऑफ द इमेज. सेकंड क्वेश्चन आहे विच टाइप ऑफ रिफ्लेक्शन ऑफ लाईट कॅन यू नोटिस फ्रॉम दिस. आणि थर्ड आहे आर लॉ ऑफ रिफ्लेक्शन फॉलो इन दिस टाइप ऑफ रिफ्लेक्शन. फर्स्ट आहे यस. फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आहे यस देअर इज अ रिलेशन बिटवीन द रिफ्लेक्शन ऑफ लाईट अँड ब्लरिंग ऑफ द इमेज. तर इमेज ब्लर दिसल्यामागं आणि रिफ्लेक्शन ऑफ लाईट यामध्ये संबंध आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चनचा आहे इनिशियली द वॉटर वॉज स्टील अँड इट्स सरफेस वॉज स्मूथ. hence a regular type of reflection was taking place from its surface. All the light rays coming from Swara's body or Yash body reflected in the same direction on hitting the water surface and reach our eyes. Because of this water we saw clear image. But when Yash threw a stone in the water surface became rough due to which irregular type of reflection of light occurred on its surface. Hence all the right rays coming from Swara's body or Yash body reflect in different direction on hitting the water surface. Hence, only some part of the reflected rays reach our eyes. Because of this, we see a blurred image. Third question's answer is yes. Law of reflection are followed in the both type of reflection. Another exercise question number 7. त्यामध्ये first I solve the following example. If the angle between the plane mirror and the incident ray is 40 degree, what are the angle of incident and reflection? Angle of incident plus 40 equal to 90. तर angle of incident 50 डिग्री आलेला आहे कारण की आपल्याला इथे दिसतंय की परपेंडिक्युलर टाकलेला आहे. त्यामुळं अँगल ऑफ इन्सिडेंट प्लस इन्सिडेंट झालेला रेचा जे 40 डिग्रीचा अँगल आहे त्याची बेरीज 90 डिग्री असणार आहे. तर अँगल ऑफ इन्सिडेंट 50 डिग्रीचं झालेलं आहे. युजिंग लॉ ऑफ रिफ्लेक्शन वी हॅव अँगल ऑफ इन्सिडेंट इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन इक्वल टू 50 डिग्री. तर अँगल ऑफ इन्सिडेंट जर 50 डिग्रीचा असेल तर लॉ ऑफ रिफ्लेक्शन वापरून आपण रिफ्लेक्टेड अँगल काढू शकतो कारण अँगल ऑफ इन्सिडेंट अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन सेम असतो. त्यानंतर एक्सरसाइज क्वेश्चन 7. त्यामध्ये दुसरा सॉल्व द फॉलोइंग. इफ द अँगल बिटवीन द मिरर अँड रिफ्लेक्टेड रे इज 23 डिग्री व्हॉट इज अँगल ऑफ इन्सिडेंट द इन्सिडेंट रे. तर रिफ्लेक्टेड रे प्लस 23 डिग्री इक्वल टू 90 डिग्री. तर angle of reflection equal to 67. Using law of reflection we have angle of incident equal to angle of reflection equal to 67 degree. कसं आले ते वरती एक्सप्लेन केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.